आपला अंडा मसाला रेडी आहे। ही अंडी जी आपण फोडून घातली, आज आपण बनवणार आहोत अंडा मसाला। तर त्यासाठी सगळ्यात पहिली ही अंडी उकडून घेतलेली आहेत। त्याला प्रथम मी असे फोकने होल करून घेते। हे आपण 2 भाग पण करून घेऊ शकतो किंवा सुरीने सुद्धा चिरा देऊ शकतो। तर मी हे असं करून घेते, सगळ्यांना करून घेते। आता पण या सगळ्या अंड्यांना मी पोकच्या साहाय्याने होल्स करून घेतलेले आहेत। आता ही आपण अंडी फ्राय करून घेऊया। 2 अंडी मी वरून फोडून टाकायला सुद्धा ठेवली आहेत। आज पहिली ही फ्राय करून घेते। त्यासाठी सगळ्यात पहिलं थोडंसं तेल, थोडंसं बटर, बटर मेल्ट व्हायला आलं की आपण त्यामध्ये टाकूया थोडंसं जिरं, थोडीशी कापलेली कोथिंबीर, जरासं मीठ आणि थोडीशी मिरची पावडर असं मिक्स करून घेतलं की आता ह्यामध्ये ही आपली अंडी घालू। आणि हे सगळं छान अंड्याला कोट करून घ्यायचं। आता ही अंडी मी अशी फ्राय करत ठेवली आहे, अगदी मीडियम पेक्षा सुद्धा लो गॅसवर। तोपर्यंत इथे आपण अंड्याचा जो मसाला बनवणार त्यासाठी ग्रेव्ही करून घेऊया। सगळ्यात पहिली इथे मी कढई ठेवली आहे गरम करत, त्यामध्ये थोडंसं तेल आणि परत थोडंसं बटर, आता ह्यामध्ये थोडंसं जिरं घालूया फोडणीला, थोडंसं हिंग आणि आपला कांदा। हे मी 3 मोठे कांदे चिरून घेतलेले आहेत बारीक चिरून। त्याला छानपैकी अगदी गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचे। कांद्यामध्ये थोडंसं मीठ घालते म्हणजे कांदे लवकर भाजला जाईल। मी यामध्ये कोणते खडे मसाले वापरले नाहीत कारण मी गरम मसाल्याची पूड वापरणार आहे। पण जर आपल्याला आवडत असेल तर आपण गरम मसाले सुद्धा फोडणीमध्ये घातले तरी याचा छान स्वाद येतो। साइड बाय साइड आपण जी अंडी फ्राय करायला ठेवली ती पण चेक करत राहायची। त्याला असं मध्ये आपण जर असं हलवत राहिलो तर त्याचं कोटिंग सगळ्या साईडने लागतं आणि अंडी पण छान फ्राय होतात। अंडा चांगला भाजून घेऊया। गॅस थोडा मोठाच ठेवलाय। अजून आपला हा कांदा भाजायला एक 5-10 मिनिटं जरी जातील तोपर्यंत मी ही टोमॅटोची पेस्ट बनवून घेते। मी हे 3 मीडियम साइज टोमॅटो घेतले आहेत, ते मी मिक्सरला लावून घेते। तोपर्यंत आपला कांदा चांगला भाजत आलाय, तर अजून थोडा वेळ चांगला फ्राय व्हायला हवा। त्यापूर्वी मी त्याच्यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला पावडर आणि अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट घालून फ्राय करते। मी ते पण त्याच्याबरोबर कांद्याबरोबर चांगले फ्राय होतील। इकडे अंडी पण खूप छान फ्राय होत आहे। कांदा बघूया, कांदा आणि आलं लसूणची पेस्ट पण एक 3-4 मिनिटं झाली, चांगली फ्राय झालेली आहे। आता आपण ह्यामध्ये मिक्सरला टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली ती घालते। आता पहिला ही टोमॅटोची पेस्ट पण एक 5 मिनिटं, मोठा गॅस असेल तर 5 मिनिटावर चांगली फ्राय करून घ्यायची आहे। टोमॅटो चांगला शिजायला हवा।
आता आपण अंडी बघूया. अंडी छान फ्राय झालेली आहे, सगळीकडे व्यवस्थित कोटिंग लागलेलं आहे. तर मी गॅस बंद करते आणि अशी स्टँडवर राहू दे. तोपर्यंत आपण जे आता हे जे आपण कांदा टोमॅटोचं वाटण झालेलंच आहे, पण ही चांगली पेस्ट म्हणजे एकत्र होण्यासाठी आपण याच्यामध्ये अजून एक छोटंसं वाटण करणार आहोत, ते दाखवते. आता आपला टोमॅटो शिजतोय, तोपर्यंत मी दुसरं एक वाटण बनवते. त्यासाठी लागणार आहे हे मगाचं जे मिक्सरचं भांडं ज्यामध्ये टोमॅटो मी फिरवून घेतले ना, तेच भांडं घेतलंय. त्याच्यामध्ये हे एवढे किती येतं, एक 7-8 काजू आहेत ते घेतले. त्यानंतर थोडंसं ओलं खोबरं म्हणजे अगदी 2 टेबलस्पून आणि एवढी एक छोटा चमचा खसखस. हे आपण छान वाटून घेऊया. आणि थोडीशी कोथिंबीर त्याच्यामध्ये वाटल्यामुळे छान स्वाद येतो. मग थोडीशी कोथिंबीर. टोमॅटो आपला अजून थोडा वेळ शिजायला हवा आहे, तोपर्यंत मी त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा हळद आणि एक मोठा चमचा मालवणी मसाला. आपल्याला जसं तिखट आवडतं त्याप्रमाणे. आता ह्यामध्ये मी धनेपूड जिरेपूड वगैरे टाकत नाही, कारण आपल्या मालवणी मसाल्यामध्ये सगळे हे इन्ग्रेडियंट्स असतात, त्यामुळे मी घालत नाही. पण जर लाल मिरची पूड आपण जर घालत असू फक्त, तर त्यामध्ये थोडंसं धने जिरेपूड घालायचं. मी थोडीशी लाल मिरची पूड पण टाकते काश्मीरी, थोडंसं कलरसाठी. हे चांगलं फ्राय करून घेऊया. तर चांगलं तेल सुटेपर्यंत. आपल्याला असं वाटलं की मसाला जर चिकटतोय तर थोडंसं अगदी 1-2 चमचे पाणी घालायचं. चांगलं शिजू देऊया हा मसाला पूर्णपणे. आपला मसाला चांगला फ्राय होत आलाय. आता आपण जी ही पेस्ट करून घेतली काजू खसखस आणि खोबऱ्याची, ओल्या खोबऱ्याची, ती घालूया. तर ही पेस्ट आपण घातल्यानंतर सुद्धा चांगलं परतून घ्यायचं. थोडं शिजायला हवी. ग्रेव्ही खूप चांगली झाली. आता अजून थोडं 1-5 मिनिटं चांगली शिजू दे. आता जो 1 मिनिट झालंय, चांगली आपली ग्रेव्ही शिजली आहे. थोडी सुकत आली म्हणून थोडंसं त्याच्यामध्ये गरम पाणी घालते. आपल्याला जशी त्याची कन्सिस्टन्सी हवी आहे, जास्त पातळ किंवा घट्ट, त्याप्रमाणे पाणी घालून चांगलं छानपैकी शिजू द्यायची. तर चांगली उकळी यायला हवी. मी थोडं जास्त पाणी घालते कारण ती थोडं सुकणार परत. आणि 5 मिनिटात हे असं झाकण ठेवून शिजू देऊया. आता ग्रेव्ही चांगली शिजली आहे, तेल पण सुटलं थोडंसं. आता पण ह्या वेळेला त्याच्यामध्ये 2-3 अंडी मी फोडून घालणार आहे. अंडी फोडून घातल्यामुळे त्याची अंड्याच्या करीची छान चव येते. हे अंड फोडून तिथेच आपण तसंच ठेवायचं आहे. हलवायचं नाहीये. आता हे थोडासा मीडियम गॅस ठेवून मी झाकण मारून ठेवून देणार आहे. आपण जी आता फोडून अंडी घातलेली ती चांगली शिजत आली आहेत. मी ती परतून बघते. असंच परतायचं, हलवायची नाही. आता मी चांगली परतून घेतली आहे. आता ह्याच बरोबर जी आपण अंडी फ्राय करून घेतलेली ती पण घालते.
आणि ह्याचा हा जो मसाला आहे तो पण सगळा पुसून घालायचा। हा पॅनचा मसाला पण मी पुसून घेतला। ही अंडी छान आपण मसाल्यामध्ये कोट करून घ्यायची। आपला अंडा मसाला रेडी आहे। 5 मिनिटं मी हे झाकण मारून ठेवते। एक 5 मिनिटं झाली आहेत। आपला अंडा मसाला रेडी आहे। ही अंडी जी आपण फोडून घातलेली ती पण शिजली चांगली। आता आपण हे जास्त मिक्स करत नाही राहणार, कारण जास्त मिक्स केलं तर ते फुटून जातील। त्यामुळे हे असंच ठेवून आता ह्यावर थोडंसं बटर आणि वरून कोथिंबीर। आणि आपला अंडा मसाला आता तयार आहे। तर मित्रांनो, दिवाळीचा गोड गोड फराळ खाऊन तुम्ही कंटाळला असाल, म्हणूनच आता झणझणीत असा अंडा मसाला तुम्ही नक्की करून बघा। तो कसा झाला हे आम्हाला नक्की कळवा। आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर जास्तीत जास्त शेअर पण करा। धन्यवाद।